प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बेभरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाडत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटले. या दुयेसा बद्दल खूपशे गैरसमजे आसात, पण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे सामाजिक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि ऐकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले काही भाग आपण कॅन्सर या गंभीर दुर्धर आजाराविषयी चर्चा करतोय. मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे या दुर्धर आजारावरती वरदायन ठरतेय ते पाहतोय आणि कशा प्रकारे रुग्ण या गंभीर आजारातून बरे होत आहेत हे आपण त्यांच्याकडनंच ऐकतोय. गेल्या भागामध्ये आपण रक्ताचा कॅन्सर किंवा ब्लड कॅन्सर याविषयी चर्चा केली. आजच्या भागातही आपण NHL म्हणजेच लिम्फोमा, ब्लड कॅन्सरशी संबंधितच निगडीत जो आजार आहे त्याविषयी बोलणार आहोत. आणि या संपूर्ण विषयावरती चर्चा करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्ते. नमस्कार सर. जसं आपण म्हटलं की गेल्या भागात आपण ब्लड कॅन्सर बद्दल बोललोच आहे, त्याच अनुषंगाने आजच्या भागातही आपण नॉन हॉटस्किन लिम्फोमा म्हणजेच NHL बद्दल बोलणार आहोत. रक्ताशी संबंधितच आहे, रक्ताच्या कॅन्सरशी संबंधितच आहे. तर त्या अनुषंगाने हा जो आजार आहे तो नेमका कुठल्या कुठल्या शरीराच्या अवयवामध्ये दिसतो आणि त्याची सुरुवात जी आहे ती कशा प्रकारे होते? NHL जो आजार आहे त्याला नॉन हॉजकिन्स लिम्फोमा असं म्हटलं जाते. हा लिम्फोपोएटिक सिस्टीमचा आजार आहे किंवा लिम्फोब्लास्टिक सेल्स पासून होणारा आजार आहे. यामध्ये प्रामुख्यानं लिम्फनोड जे असतात शरीरातल्या त्या अफेक्ट होतात. त्याची ग्रोथ किंवा त्याची वाढ ही अनकंट्रोलेबल व्हायला लागते, म्हणून ह्याला लिम्फॅटिक कॅन्सर असं म्हटलं जातं. हा ब्लड कॅन्सरच आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे याची लक्षणं ही अशीच वेग दिसतात सुरुवातीला. शरीरामध्ये काखेमध्ये दिसणाऱ्या भागामध्ये, काखेमध्ये, जांघेमध्ये, मानेला सूज येणं, गाठी दिसणं, यातून या आजाराची सुरुवात होते. त्यानंतर ड्रेंचिंग नाईट स्वेट्स म्हणजे रात्रीच्या वेळेला खूप जोरात घाम येणं, मोठ्या प्रमाणामध्ये प्रोफ्यूज असं स्पिरेशन, घाम येणं, वेट लॉस होणं आणि भूक कमी लागणं ही प्रमुख लक्षणं या आजारामध्ये दिसून येतात. बरं, जसं तुम्ही म्हणालात की हा ब्लड कॅन्सर रक्ताचाच कॅन्सर आहे एक प्रकारचा, तर त्या अनुषंगाने मग काही आणखीन ऍडव्हान्स लक्षणं ह्याच्यामध्ये नंतर दिसून येतात का? जशी आपण जसं बघितलं की रक्ताच्या कॅन्सरमध्ये दिसतात. ऍडव्हान्स लक्षणं म्हणजे त्या लिम्फ नोड मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागतात. ओके. आणि वेट लॉस मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागतो. काही रुग्णांमध्ये जर छातीमध्ये मेडियास्टिनल नोड्स असतील तर खोकला खूप काळ राहतो मोठ्या प्रमाणामध्ये. काही रुग्णांमध्ये ब्रेन सुद्धा अफेक्ट होतो किंवा स्प्लीन अफेक्ट होतो. स्प्लीन मध्ये पण तो आजार जातो, ब्रेन मध्ये जातो. काही रुग्णांमध्ये आंतड्यामध्ये पण जातो. मग अशा रुग्णांमध्ये मग लूज मोशन्स, वारंवार पातळ संडासला लागणं, अशा प्रकारचं लक्षण दिसून येऊ शकतं. मेंदूमध्ये जर आजार गेला तर डोकेदुखी, ताप येणं, काही वेळेला उलट्या होणं जोरात, अशा प्रकारची लक्षणं पण दिसू शकतात.
जसं आपण लक्षणं पाहिली तर त्या अनुषंगाने मग आता हा जसं तुम्ही म्हणालात तसं की ब्लड कॅन्सरला सुद्धा काही विविध कारणं आपण बघितली, तर त्या अनुषंगाने आता हा जर का रक्ताचाच कॅन्सर आहे तर त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक कारणं दिसून आलेली आहेत का आतापर्यंत? त्यामध्ये काही व्हायरसेस कारण असावेत असं दिसून येतं. त्यामध्ये एप्स्टीन बार व्हायरस नावाचा, EB व्हायरस नावाचा एक व्हायरस आहे, HTLV नावाचा एक व्हायरस आहे, ह्युमन टी लिम्फोट्रॉपिक व्हायरस नावाचा व्हायरस. त्यानंतर HIV रुग्णांमध्ये पण हा आजार दिसून येतो. ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस नावाचा व्हायरस आहे, HIV एड्स, त्याच्यामध्ये पण हा आजार दिसून येतो. तर ही प्रमुख कारणं आहेत. नक्की. आणि ह्याच्यासाठी मग कुठल्या तपासण्या आपण स्पेसिफिकली करतो? तर पहिली तपासणी म्हणजे ज्यावेळेला आपल्याला लिम्फ नोड वाढलेले दिसतील तेव्हा लिम्फ नोड बायोप्सी ही महत्वाची तपासणी आहे. नंतर CBC ही तपासणी केली जाते, कम्प्लीट ब्लड सेल काउंट. त्यानंतर समजा आजार कुठं आहे हे बघण्यासाठी मग CT स्कॅन त्या रिजनचा, समजा मीडियास्टिनल नोड्स वाटले आपल्याला तर तिथला CT स्कॅन, किंवा मानेला गाठी असतील तर तिथला CT स्कॅन, किंवा जांघेमध्ये गाठी असतील तर तिथला लोअर ॲब्डोमिनल CT स्कॅन, किंवा मग पेट स्कॅन. आपल्याला जर वाटलं की वाईड स्प्रेड डिसीज आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये पसरलेला आजार आहे, तर पेट स्कॅन केला जातो. आणि पेट स्कॅन मध्ये आपल्याला कळतं की आजार काय एक्सटेंटला पसरलेला आहे, म्हणजे शरीराच्या कुठल्या कुठल्या भागामध्ये आजार पसरलेला आहे हे करण्यासाठी पेट स्कॅन नावाची तपासणी केली जाते. नक्की. जसं तुम्ही म्हणालात तसं की हा आजार सुद्धा वेगवेगळ्या शरीराच्या भागांमध्ये पसरू शकतो, तर त्या अनुषंगाने मग प्रत्येक भागाच्या मध्ये कॅन्सर पसरल्यानंतर ती लक्षणं दिसून येतात. तर हाही कॅन्सर बऱ्याच वेळेला मग पुढच्या ऍडव्हान्स स्टेजमध्येच आपल्याला डिटेक्ट होतो का? असं पण बऱ्याच वेळेला होतं की बऱ्याच वेळेला रुग्णाला ज्यावेळेला आपल्याला कळतंय की फक्त गाठी तर वरती मानेला किंवा खाकेत दिसतात, पण जर आपण पेट स्कॅन काढला तर पोटामध्ये किंवा स्प्लीन मध्ये किंवा काही वेळेला ब्रेन मध्ये, काही वेळेला आंतड्यामध्ये, अशा विविध ठिकाणी पसरलेल्या गाठी वाईड स्प्रेड डिसीज आहे ते कळून येतात. बरोबर. काही वेळेला गाठींचा आकार पण खूप मोठा असतो, म्हणजे मी असे पण रुग्ण बघितलेत आणि ट्रीट केले की खूप मोठ्या मोठ्या गाठी एस्पेशली ॲब्डोमिनल कॅव्हिटीमध्ये, पोटामध्ये त्याच्या झालेल्या दिसतात. बरोबर. आपण जसं गाठीचा उल्लेख केला किंवा आपण जसं म्हणतोय की आता हे जे हे असतात त्या मानेमध्ये किंवा जांघेमध्ये अशा प्रकारे दिसून येतात, बऱ्याच वेळा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा बऱ्याच वेळा ते विनाईल असतात, त्यामुळे त्याच्याकडे एवढं लक्ष दिलं जात नाही. तर मग आपल्याला प्रामुख्याने कळून येणं यासाठी काही सेल्फ मेड चाचपण्या आपण करू शकतो का, की काही जेणेकरून आपल्याला सेल्फ मेड तपासणी असं नाही. जर गाठी दिसल्या तर आपण पहिल्यांदा सावध व्हायलाच पाहिजे आणि डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे, क्वालिफाईड डॉक्टरांच्याकडे. मग ते डॉक्टर त्या अनुषंगाने तपासण्या करतील. मी सांगितलं त्याप्रमाणे प्रमुख तपासणी जी आहे ती हिस्टोपॅथॉलॉजिकल टेस्ट जी आहे, त्याची बायोप्सी जी आहे, त्या बायोप्सी मधून आपल्याला तो कॅन्सर आहे, आयदर इट इज कॅन्सरस ऑर बिनाईन हे कळेल. आणि जर तो कॅन्सर असेल तर तो कुठला कॅन्सर आहे हे त्या तपासणीने किंवा बाकीच्या तपासण्या, अनुषंगिक ज्या तपासण्या आहेत त्याच्यावरून आपल्याला कळेल. नक्की. जसं तुम्ही म्हणालात तसं की लिम्फ नोड बायोप्सी आपल्याला ह्याच्यामध्ये करायला लागते, ती सुद्धा एक सर्जिकल प्रोसिजरच आहे. त्यामध्ये मी ही चाचपणीची झाली, पण त्या अनुषंगाने मग कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये अशा प्रकारे जर का लिम्फोमा असेल तर मग काय काय पुढे जाऊन स्टेजेस असतात? केमोथेरपी आणि इम्युनोथेरपी अशी प्रामुख्याने त्याच्याकडे ट्रीटमेंट आहे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये. पण केमोथेरपी घेतल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा आजार पुन्हा पुन्हा रिकरन्स जो आहे तो दिसून येतो. आणि केमोथेरपी बऱ्याच वेळेला अनएंडिंग आहे, म्हणजे पेशंटच्या बरोबरच ती संपते असं पण बऱ्याच वेळेला दिसून येते. नक्की नक्की. मला वाटतं अशा प्रकारचा जो रक्ताचा कॅन्सर आहे, लिम्फोमा आपण ज्याबद्दल बोलतोय, तसेही रुग्ण आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण मॉडर्न होमिओपॅथी त्याच्यावरती ट्रीटमेंट करतोय. एकूणच कशा प्रकारे हे रुग्ण आलेत आणि कशा प्रकारे ट्रीटमेंट चालली आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा: 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा: दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर,
जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेक नंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लिम्फोमा याविषयी चर्चा करतोय आणि कशा प्रकारे अर्जुन शिंदे या रुग्णांना याचा अनुभव आलेला आहे, कशा प्रकारे त्यांना कॅन्सर झाला होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटद्वारे आज ते कशा प्रकारे एक चांगलं आयुष्य जगतात हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत आणि त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्टचाही आढावा घेणार आहोत. मी अर्जुन दत्तात्रय शिंदे, राहणार मुंबई. माझे वय वर्ष आहे 67 वर्ष. डॉक्टरकडे गेल्यानंतर सोनोग्राफी वगैरे केली. सोनोग्राफी केल्यानंतर त्याच्यामध्ये किडनीमध्ये स्टोन असा दाखवला गेला. आता स्टोन दाखवला गेल्यानंतर मग डॉक्टरनी विचार केला, त्याच्यामध्ये रिपोर्ट, ब्लडचे रिपोर्ट वगैरे त्यांनी चेक केले. तर एंडोस्कोपी करून त्यांनी आतला पार्ट एक काढून घेतला आणि टाटा हॉस्पिटलला त्यांनी कन्सल्टसाठी पाठवून दिला. पाठवल्यानंतर 8 दिवसांनी त्याचा रिपोर्ट येईल म्हणून सांगितलं. 8 दिवसाचा रिपोर्ट आला की हा आतड्याचा कॅन्सर आहे. हे माझे वडील 2015 मे मध्ये है ना कॅन्सर हा डायग्नोज झाला. चेक केल्यानंतर असं सांगितलं गेलं की हे ऑपरेशन करण्याचे काही नाही, तुम्ही केमो घ्या. तर ते केमो घेतल्यानंतर 12 वर्ष तुम्हाला काय होणार, पण हे केमो घेतले पाहिजे. मग आम्ही असा विचार केला की आता घेतलं तर पाहिजेलच. असं करून मग आमचे तारीख ठरले. असे आम्ही 6 केमो घेतले. त्यांना खूप त्रास झाला केमोचा. म्हणजे एवढा बेकार परिस्थिती झाली त्यांची की त्यांनी आम्ही त्यांना आयसीयू मध्ये ती ट्रीटमेंट दिली. पण जेव्हा मी रिपोर्ट घेऊन जायची ना डॉक्टरांना, मी विचारायची की डॉक्टर कसं आहे, तर डॉक्टर मला नेहमी बोलायचे की हा कॅन्सर कधी क्युअर होऊ शकत नाही. हे वाक्य त्यांचं नेहमी असायचं. नंतर परत 6 महिने गेले. 6 महिन्यानंतर जून पासून त्यांना आहे ना परत तो त्रास आहे ना रिपीट व्हायला लागला. सोनोग्राफी मध्ये असं दाखवलं गेलं की परत त्या गाठी जो कॅन्सर आहे तो उद्भवत आहे, असं त्यांनी रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर मग काय करायचं, डॉक्टरला आम्ही ते रिपोर्ट आणि ते दाखवलं गेलं. त्याच्यामध्ये माझं ब्लडचा जे ग्रुप होता तो हिमोग्लोबिन तो एकदम मला 6.5च्या दरम्यान दाखवायला लागला. 8 होता ते 6.5 आला. 6.5 आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं पेट स्कॅन करून घ्या. पेट स्कॅन केल्यावर खात्री पटली की परत हा रोग, हा कॅन्सर उद्भवत आहे आणि तो अजून फुल बॉडी मध्ये पसरला असं त्यांनी सांगितलं. मी डॉक्टरना भेटायला गेलो. म्हणले काय करायचं आता, तर म्हणले परत आणि 6 केमो घेतले पाहिजे. अहो डॉक्टर, मला ही माझी ताकद नाही, तुम्ही मला सांगता की हे केमो घेतले पाहिजे. परंतु नाविलाज होता. मी तर जाऊ शकत नव्हतो. मी तर झोपून होतो इथे, कारण 7वा केमो घेतल्यामुळे माझी हालत एकदम खराब होती. वजन एकदम माझं जे 75 होतं ते 58 वरून झालं होतं. आणि मग मुलीला मी रिपोर्ट घेऊन त्यांना पाठवलं. म्हणजे ह्यांची अशी परिस्थिती होती ना की अजून 15 दिवस आम्ही जर गेलो नसताना तर म्हणजे काय ह्यांचं खरं नव्हतं. एवढे बेकार कंडिशन मध्ये ते होते. आणि जे डॉक्टर विजयकुमार मानेने जी दवा दिला मला न पाहता, त्यानंतर त्यांनी खात्री अशी दिली. मग आम्ही पेट स्कॅन केलं, जे ब्लडचे रिपोर्ट केले, तिथे माझा 6.5 जो हिमोग्लोबिन होता तो 11.5 झाला. इथेच मला लक्षात आलं. माझी पण चालणे, मी स्वतः सगळे दिनचर्या करायला लागलो होतो. आणि मग महिन्याच्या नंतर त्यांच्यामध्ये एवढं इम्प्रूव्हमेंट यायला गेलं की लगेच 2 महिन्यांनी ते स्वतःहून उठून बसून, आणि हा तिसराच महिना, जास्त महिन्याने ते स्वतःहून काल डॉक्टरकडे चालत गेले. सगळं काय व्यवस्थित आहे. पेट स्कॅन केल्यानंतर पेट स्कॅन मध्ये असं दाखवलं गेलं की जवळजवळ 90 ते 95% त्यांच्या गाठी जी होत्या ते एकदम गेल्यासारख्या दिसायला लागल्या. असे डॉक्टर असताना तुम्ही परदेशी याचं दव्याचं किंवा केमोचं कशाला करता? जीव घेणार केमो आहे का? केमोमुळे ज्याला घेतो त्यालाच माहीत पडतं, दुसऱ्याला माहीत पडत नाही. आणि केमोची हालत अशी होते की तो रोगापेक्षा केमो अर्धा खाऊन टाकतोय. विजयकुमार मानेसारखी माणसं असताना तुम्ही त्याला काही नाही, त्याचं 100% त्यांनी गॅरंटी दिली की वर्षभर दवा घ्यायचा आणि काय घ्यायचंय, 100% मनुष्य बरा होतो आणि तुम्ही तुमचं आयुष्य आनंदमय जगू शकता. आणि ह्याच्यावर तुम्ही ह्याचा लाभ घ्यावा. परदेशी दव्यापेक्षा आपल्या इंडियन ह्याच्यामध्ये जावा आणि होमिओपॅथी, मॉडर्न होमिओपॅथीला अवश्य भेट द्यावी. अर्जुन शिंदे, वय 67 वर्ष, राहणार मुंबई. 2015 मध्ये यांना सांधेदुखीचा आणि पोट दुखीचा त्रास होत होता. सोनोग्राफी रिपोर्टमध्ये त्यांना किडनी स्टोन निदर्शनास आले. त्यांचा युरिया 72 पर्यंत वाढला होता. एंडोस्कोपी केलं असता त्यांना NHL म्हणजेच नॉन हॉजकिन्स लिम्फोमा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. नामांकित तज्ज्ञांनी त्यांना किमो घेण्याचा सल्ला दिला. त्यांनी 6चे 2 किमो घेतले. किमोमुळे त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांची भूक मंदावली. त्यांचं वजन कमी झालं.
सतत पोटात दुखणं व पूर्ण शरीरामध्ये प्रचंड वेदना होत होत्या. त्यांना सतत उलट्या होत होत्या. त्यांचा कॅन्सर कमी होण्याऐवजी पूर्ण शरीरामध्ये पसरला होता. तज्ज्ञांनी त्यांना पुढील उपचार न घेण्याचा सल्ला दिला व रुग्णाची शाश्वती नसल्याचं सांगितलं. त्यांचा HB कमी झाला होता. त्यांचं चालणं बंद झालं. ते खूप अशक्त झाले होते. ते सतत झोपूनच असायचे. जानेवारी 2017 मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 15 दिवसातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागलं. त्यांचा अशक्तपणा कमी झाला. वजन वाढलं. त्यांचं HB 6.5 वरून 11.30 इतक्या प्रमाणात वाढला. 15 फेब्रुवारी 2017च्या पेट स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा कॅन्सर 90% कमी झाल्याचं दिसून आलं. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास कमी झाले असून ते आता चालू फिरू शकतात. सध्याच्या पेट स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा NHL कॅन्सर पूर्णपणे बरा झाला आहे. श्री शिंदे सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह त्यांच्या कुटुंबासमवेत सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आपण रुग्ण अर्जुन शिंदे यांचा अनुभव ऐकलेला आहे आणि कशा प्रकारे ही संपूर्ण केस होती. मॉडर्न होमिओपॅथीद्वारे आज कशा प्रकारे ते चांगलं आयुष्य जगतायत हे आपण सरांकडूनही जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण NHL लिम्फोमा विषयी बोलतोय आणि अर्जुन शिंदे यांचा अनुभव आपण ऐकलेला आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे होती? आज जसं त्यांनी सांगितलं जसं की खूप चांगले रिपोर्ट्स आता त्यांचे आलेले आहेत, चांगलं आयुष्य जगताना दिसत आहेत. काय सांगाल संपूर्ण केस? अर्जुन शिंदे हे जे पेशंट आहेत यांची हिस्ट्री आपल्याकडे आहे. मे 2015ला त्यांना, हे मुंबईचे पेशंट आहेत, मे 2015ला यांना NHL लिम्फोमा नावाचा ब्लड कॅन्सर झाला असं दिसून आलं. टाटा हॉस्पिटलमध्ये त्यांनी रिपोर्ट्स काढलेले होते आणि टाटा हॉस्पिटल मुंबईला त्यांनी 6 केमोथेरपी त्याच्यासाठी घेतलेले होते. नोव्हेंबर 2016ला पुन्हा त्यांना रिकरन्स झाला असं आढळून आलं. 24/10/16चा जो त्यांचा रिपोर्ट आहे पेट CT स्कॅनचा, त्यामध्ये त्यांना पेल्विक, छातीत, पोटात, आंतड्यामध्ये, स्प्लीनमध्ये आजार पसरला असं दिसून आलं आणि केमोथेरपीचा काही त्यांना परिणाम झाला नाही. ते पेशंट सिरियस झाले आणि बेड रिडन झाले. म्हणजे त्यांना उठून त्यांच्या नेहमीच्या देहधर्म करायला सुद्धा जाता येत नव्हतं. अशा अवस्थेत ते आपल्याकडे मॉडर्न होमिओपॅथीकडे डिसेंबर 16मध्ये आले. डिसेंबरमध्ये 16मध्ये पेशंट येऊ शकलेले नाहीत. नातेवाईक आपल्याकडे आले. त्यांनी सांगितली हिस्ट्री, पेट स्कॅनचा रिपोर्ट दाखवला. सर, इतका आजार पसरलाय. त्यांची मुलगी आली, मला भेटली ती आणि त्यांनी सांगितलं सर एवढा आजार पसरला, पेशंट बेड रिडन आहेत आणि त्यांना संडास आणि लघवीला पण जाता येत नाही, पण त्यांना फ्रिक्वेन्सी ऑफ स्टूल आहे, दिवसभरामध्ये सारखं संडास खूप होते आणि आम्हाला त्यांना उचलून न्यावं लागते, तर आपण काही करू शकाल का? त्यांचा प्रश्न होता की आपण काही करू शकाल, त्यांना जास्तीत लाईफ आपल्याला किंवा चांगलं लाईफ त्यांना देता येईल, किंवा त्यांच्या मुलीने मला स्पष्ट विचारलं सर जर मरण येणार असेल तर चांगलं मरण माझ्या वडिलांना कसं येईल, हा त्यांचा क्वेश्चन होता. मी म्हटलं ठीक आहे, मी रिपोर्ट बघितले, त्यामध्ये पेट स्कॅनचा रिपोर्ट जो 24/10चा होता, 24/10/2016चा, त्यामध्ये आजार पूर्ण पसरलेला दिसून येत होता. मी म्हटलं ठीक आहे, त्यांना जास्तीत जास्त मी लाईफ द्यायचा प्रयत्न करीन आणि चांगलं लाईफ द्यायचा प्रयत्न करीन
बरं होतील का नाही मला आज माहित नाही, पण मी त्या दृष्टीनं प्रयत्न निश्चितपणानं करेन. आपले औषध चालू केल्यानंतर पहिल्या 15 दिवसामध्ये ते उठून बसायला लागले आणि फिरायला लागले. अरे वा, हे समजावून घ्यायला पाहिजे आपण. विदिन 15 डेज, फारसा काळ लागलेला नाहीये, की ज्या पेशंटमध्ये आजार पूर्ण शरीरावर पसरलेला आहे, 2 वेळेला केमोथेरपी झालेला आहे, त्याचा त्यांना काहीही फायदा झालेला नाही. काही महिन्यांमध्ये ते उठून फिरून चालायला लागले. पुन्हा आम्ही फेब्रुवारी 2017 मध्ये म्हटलं ठीक आहे, एवढा चांगला रिस्पॉन्स आहे, पेशंट उठून फिरायला लागलाय, जो आपल्याकडे येऊ शकत नव्हता, चालू शकत नव्हता, बोलू शकत नव्हता, झोपून होता, तर आपण पेट स्कॅन करून बघायला काही हरकत नाही. फेब्रुवारी 2017ला आम्ही पेट स्कॅन केला, त्यामध्ये पूर्ण आजार गेलेला दिसून येतो. त्यामध्ये उल्लेख आहे की अशा प्रकारे त्यांना 2 वेळेला केमोथेरपी झालेली आहे आणि पेशंट सध्या अंडर होमिओपॅथिक ट्रीटमेंट आहेत. तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आजार फेब्रुवारी 2017च्या पेट स्कॅन मध्ये दिसून येत नाही. जो त्यांचा आजार पोटामध्ये पसरलेला होता, स्प्लीन मध्ये होता, आंतड्यामध्ये, मोठ्या आणि लहान आंतड्यामध्ये पसरलेला होता, तो आजार काही महिन्यांमध्ये, मला वाटते 4च महिने झाले, आजार पूर्ण गेलेला दिसून येतो. पेशंट नॉर्मल लाईफ जगतोय, ट्रीटमेंट अजून चालू आहे, इथे पुन्हा आजार उद्भवू नये, पण बरा होणार पूर्णपणे, काही अडचण नाही. आणि हा जो रिझल्ट आहे खूप फास्ट आहे, खूप फास्ट आहे. नक्की, जसं तुम्ही म्हणालात तसं की एक दार बंद झालं तर दुसरं दार उघडत आहे, आणि ते नक्कीच मॉडर्न होमिओपॅथीचं आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅन्सर सारख्या दुर्धर आजारामध्ये आपण खूप जबाबदारीने हे बोलतोय, मला वाटतं हे नक्कीच. मला तुम्हाला हे म्हणायचं की जसं तुम्ही म्हणालात तसं की अशा या स्टेजेसला सुद्धा आपण बरं करतोय अशा प्रकारचा कॅन्सर, परंतु स्पेसिफिकली आता हा ब्लड कॅन्सर आहे, आणि इथे या केसमध्ये पण दिसलं की हा आजार खूप पसरून आलेला दिसला. तर मग ब्लड कॅन्सरमध्ये प्रामुख्याने असं होतं का की हा आजार मग बऱ्याचशा ऑर्गन्सना अफेक्ट करतो? आपण बघितलं ना, जर जनरल विधान जर करायला गेलो तर सगळेच कॅन्सर तशा प्रकारे पसरतात. म्हणजे सुरुवातीला अगदी कुठल्या तरी एका भागाला कॅन्सर असतो मेजॉरिटी ऑफ केसेसमध्ये, त्याला ट्रीटमेंट कन्व्हेन्शनल होते, रेडिएशन किंवा केमोथेरपी होतं, आणि ज्यावेळेला रिकरन्स होतो त्यावेळेला तो मेटास्टॅटिक झालेला असतो. मेटास्टॅसिस म्हणजे डिस्टंट ऑर्गनला पसरणं असं झालेलं असतं. तसंच हे ह्या कॅन्सरमध्ये म्हणजे NHL नावाचा जो कॅन्सर आहे त्यामध्ये दिसून येते. पण NHL आणि HL हे जे कॅन्सर आहेत, लिम्फॅटिक कॅन्सर जे आहेत, ह्यामध्ये आपल्याला दिसते की बऱ्याच वेळेला सुरुवातीलाच तो अनेक ठिकाणी त्याला गाठी असतात पेशंटला, मल्टिपल ठिकाणी तो असतो, आणि ज्या वेळेला केमोथेरपी होते त्यावेळेला त्यानंतर मात्र तो अनेक अवयवांमध्ये डायरेक्ट गेलेला दिसतो. म्हणजे स्प्लीन मध्ये गेलेला दिसेल, आंतड्यामध्ये गेलेला दिसेल, किंवा ब्रेन मध्ये गेलेला दिसेल, आणि पेशंटची कंडिशन जास्त मग दिवसेंदिवस सिरियस होतात, गंभीर होतात. नक्की. आता जे प्रेक्षक बघत असतील किंवा हे आपल्याकडे असे रुग्ण येतात किंवा येऊ इच्छितात, त्यांना तुम्ही काय सांगावे? अशा प्रकारे जर का अशा दुर्धर आजाराशी ते लढत असतील तर मला वाटतं मॉडर्न होमिओपॅथीच्या दृष्टिकोनातून आपण त्यांना काय सल्ला देऊ शकतो? आपण त्यांना एक सल्ला देऊ शकतो की रुग्णांनी काहीही मनात किंतु परंतु न ठेवता मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट ही अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट आहे, जिथं रेडिएशन, केमोथेरपी या कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीची गरज नाही. हे मी खूप जबाबदारीनं बोलतोय. डायरेक्ट लोकांनी आमच्याकडे यायला पाहिजे. जर पेशंट लवकर आले तर तितक्या लवकर त्यातून ते बाहेर पडू शकतात. म्हणजे या केसवरून आपल्याला दिसून आलं की जरी सगळी वेळ गेलेली होती तरी सुद्धा आपण अशा प्रकारे रुग्णाला त्या आजाराच्या किंवा मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढू शकतो. त्यामुळे रुग्ण जर लवकर आला तर लवकरात लवकर आपल्याला ते दिसून येते. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे सिम्पटमॅटिक रिलीफ जो आहे, पेशंटला बरं वाटायची सुरुवाती पहिल्या 15 दिवसामध्येच होते, त्याला काही खूप काळ जावा लागत नाही, आणि मग लवकरात लवकर रिपोर्ट त्याच्या नॉर्मल येऊ शकतात, किंवा त्यांचं लाईफ आपण एक्सटेंड करू शकतो. जर आजार खूप प्रमाणात वाढला असेल त्यांना चांगलं लाईफ देऊ शकतो, क्वालिटी ऑफ लाईफ देऊ शकतो. हे निश्चितपणानं मॉडर्न होमिओपॅथीच्या साहाय्यानं आपण हे करू शकतो. नक्की, जसं तुम्ही म्हणालात तसं की खूप जबाबदारीने आपण हे बोलतोय. आणि कॅन्सर सारखा दुर्धर आजार जसं आपण म्हणतोय की जिथे उपचार पद्धती संपते असं वाटतंय, तिथून मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती सुरू होते. आणि आपण जरी पूर्ण बरा काही ठिकाणी नाही करू शकलो आजार, तरी आपण त्यांना एक चांगलं क्वालिटी लाईफ जे ते आनंदाने जगू शकतात, जेवढं आहे तेवढं ते तरी आपण त्यांना नक्कीच होप त्यांना तो देऊ शकतो. म्हणजे जसं म्हटलं असं की कॅन्सर हा विषय मोठा आहे, परंतु आजचा हा जो विषय होता त्या विषयावरती तुम्ही इथे एवढं छान मार्गदर्शन आज केलं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयाचं आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा: 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा: दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009.
टोल फ्री क्रमांक 180012180009, वेबसाईट modernhomeopathy.co.in, ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.